कामाक्षी रामनाथ लक्ष्मीनाथ बेताल सिद्धिनाथ शांतेरी कामाक्षी रामनाथ लक्ष्मीनाथ बेताल सिद्धिनाथ शांतेरी कामाक्षी रामनाथ चक्रांकिते शांतेरी पंकजाक्षी परमेश्वरी शंखचक्रांकिते शांतेरी पंकजाक्षी परमेश्वरी संकट कळे जगदीश्वरी संकट कळे जगदीश्वरी शंकर सती शिवे भ्रामरी शंकर सती शिवे भ्रामरी शांतेरी कामाक्षी रामनाथ लक्ष्मीनाथ बेताल सिद्धिनाथ शांतेरी कामाक्षी रामनाथ लक्ष्मीनाथ बेताल सिद्धिनाथ शांतेरी कामाक्षी रामनाथ विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्याप्रवृद्धये मधुविद्याप्रवृद्धये ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ನರನಾರಾಯಣನ ಕಲದಲ್ಲಿ ನರನಾರಾಯಣನ ಕಲದಲ್ಲಿ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೇರೆವ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೇರೆವ ದಿವ್ಯ ಗುರುಗಳ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ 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 ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ಕರದಿಂದ ಕುಶಾವತಿ ನದಿ ತೀರದಲ್ಲಿ ಉದಯವಾದ ಜ್ಞಾನದ ಕಡಲು ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ
ಆಚಾರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಬಂದ ತಡೆಯೋ ಇಂದಿರಾ ಪದ ಕಮಲ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ದಿವ್ಯ ಚರಣಕ್ಕೆ ನಮೋ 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 ರಾಮ ವಿಠಲ ಪಾದ ಕಮಲದಿ ರಂಗನಂದದಿ ಸದಾ ನಿರತ ಶಮದಮಾದಿಗಳ ಸಾಧನದಿಂದ ರಮಾವಲ್ಲಭನ ಭಕ್ತಿ ಪೂರ್ಣರ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಬಂದ ತಡೆಯೋ ಇಂದಿರಾಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪ್ರದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದೊರಕಾನಾಥ ವಿದ್ಯೆಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ ಸದಮಲ ಶುಭ ಗುಣ ರತುನಮಣಿ ಸದಮಲ ಶುಭ ಗುಣ ರತುನಮಣಿ ವೈರಾಗ್ಯ ನಿಧಿಯ ಪರಮಹಂಸರ ಹರಿಯ ಮಹಿಮೆಯ ತಿಳಿಸಲೆಂದು ಸಕಲ ಸಜ್ಜನರ ಸಲಹಿದೆಂದು ವಿಷ್ಣುದಾಸನು ಶರಣೆಂದು ಮಣಿದನು ಹರಿಗುರು ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ಬಂದ ಕಡೆಯೋ ಇಂದಿರಾಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದೊರಕಾನಾಥ ವಿದ್ಯೆಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಬಂದ ಕಡೆಯೋ ಇಂದಿರಾಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದೊರಕಾನಾಥ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜತೀರ್ಥಾನಾಂ ಕರಕಂಜಸಮೋದ್ಭವಂ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜತೀರ್ಥಾನಾಂ ಕರಕಂಜಸಮೋದ್ಭವಂ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಗುರುಂ ವಂದೇ ಮಧುವಿದ್ಯಾ ಪ್ರವೃದ್ಧಯೇ ಮಧುವಿದ್ಯಾ ಪ್ರವೃದ್ಧಯೇ
विद्या प्रवृद्धये। ವಿಠಲ ಭಕುತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಗುರುವರ ವೀರ ವಿಠಲ ಭಕುತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಗುರುವರ ಶ್ರೀರಾಮನಿಜ ಸುತ ನೀ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀರಾಮನಿಜ ಸುತ ನೀ ಕೃಪಾ ಸಾಗರ ವೀರ ವಿಠಲ ಭಕುತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಗುರುವರ ವೀರ ವಿಠಲ ಭಕುತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಗುರುವರ ಶ್ರೀರಾಮನಿಜ ಸುತ ನೀ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀರಾಮನಿಜ ಸುತ ನೀ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಜನ ಪರಿಪಾಲ ಸದಮಲ ಶುಭಕರ ನತ ಜನ ಮನ ತೋಷ ಸುಖಕರ ಆಶ್ರಿತ ಜನ ಪರಿಪಾಲ ಸದಮಲ ಶುಭಕರ ನತ ಜನ ಮನ ತೋಷ ಸುಖಕರ ಮಾಧವ ಪ್ರಿಯ ಪರಮಹಂಸ ಪಾವನ ಚರಿತ ಮಾಧವ ಪ್ರಿಯ ಪರಮಹಂಸ ಪಾವನ ಚರಿತ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜಯತಿ ಕರ ಸಂಜಾತ ವೀರ ವಿಠಲ ಭಕುತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಗುರುವರ ವೀರ ವಿಠಲ ಭಕುತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಗುರುವರ ಶ್ರೀರಾಮನಿಜ ಸುತ ನೀ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀರಾಮನಿಜ ಸುತ ನೀ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಪತಿ ಪಿತದಾಸ ಸೇವಕ ಬುಧವರ ಕೃತಿಪತಿ ಸ್ಮೃತಿದಾತ ಭಯಹರ ರತಿಪತಿ ಪಿತದಾಸ ಸೇವಕ ಬುಧವರ ಕೃತಿಪತಿ ಸ್ಮೃತಿದಾತ ಭಯಹರ ಮೇದಿನಿ ಸುರನು ತಮುನಿ ಪಾಗಮ ಚತುರ ಮೇದಿನಿ ಸುರನು ತಮುನಿ ಪಾಗಮ ಚತುರ ಮೋದ ವಿಠಲ ಚರಣ ಕಮಲ ಭ್ರಮರ ವೀರ ವಿಠಲ ಭಕುತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಗುರುವರ ವೀರ ವಿಠಲ ಭಕುತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಗುರುವರ ಶ್ರೀರಾಮನಿಜ ಸುತ ನೀ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀರಾಮನಿಜ ಸುತ ನೀ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀರಾಮನಿಜ ಸುತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಸಾಗರ
कामितार्थ प्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। मायावी परमानन्दं त्यक्त्वा वैकुण्ठमुत्तमं स्वामी शरावती तीरे रमया सह मोदते रमया सह मोदते। पुरुषोत्तमा शरण श्री हरि गरुडवाहन शरण वेङ्कटनायका पद्मनाभ जनार्दन परम पद गोविंद केशव पद्मनाभ जनार्दन धरणी धर हरि करिय रक्षण दैत्य हरि बलिबंधना मुकुंद माधव शंखचक्र गदाधरा जलधिशयन मुकुंद माधव शंखचक्र गदाधरा पुरगशयन उपेन्द्र अच्युत शैलधर नारायण सुरगण सेविता आदिदेव मुनीन्द्र वंदित निखिल सुरगण सेविता वेद वेद्य विरिंचि सन्नुत वेंकटेश नमो नमो शरण शरण सुरेन्द्र वंदित शरण श्री पुरुषोत्तमा शरण श्री हरि गरुडवाहन शरण वेङ्कटनायका शरण सुरेन्द्र वंदित शरण श्री पुरुषोत्तमा
వెంకటాది నిలయా వెంకటాది నిలయా వెంకటాది నిలయా వెంకటాది నిలయా భక్తర సంకట కళయ్యా సంకట కళయ్యా వెంకటాది నిలయా వెంకటాది నిలయా వేదఘోష కెల్ ఆనంద్ బ్రహ్మ అనేక తండ్రి
ಸ್ವಾಭಾವಿಕವಾದ ಅಭಿವರ್ತನ ಕರ್ತರೆ ಆತ ಶ್ರೀ ಶಾಂತರಿ ಕಾಮಾಕ್ಷಿ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ ಗಣಿ ಸ್ವಾಗತ ಗೀತೆ ಸದ್ವಿದ್ಯೆಯ ಈ ಯೋ ಸದ್ವಿದ್ಯೆಯ ಈ ಯೋ ಸದ್ವಿದ್ಯೆಯ
नौका विहार भी केला तर होट साहेबांनी व्यक्त केलंय हे अविस्मरणीय घटन ही आणि आमचं बाल्यम केलं विसरत नाही म्हणून त्यावेळेला त्याने खुश व्यक्त केली देव भी खुशाला स्वाम भी खुशाल त्याच्यानंतर आता आम्ही एक यज्ञ बाकीचे त्यामुळे अतिविष्णू महायाग ते आम्ही या हतंबत अनंतर कर का अश्व म्हणायचे आमचा एक अतिविष्णू महायाग आणि एक स्वाम्याला चातुर्मासांनी इच्छाशिली विद्याधराची स्वाम्याने एक इच्छाशिली आणि विद्याधीशी स्वामी बरोबर त्यांनी दोन्ही लोक इच्छाशील मला दोन्ही मिळेल आणि चातुर्मासचे काम होतो की सांगितलं म्हणाले 1970 तो आम्ही द्वारकानाथ तीर्थ आणि विद्याधराज तीर्थ दोन्ही स्वाम्या मेळ घेणं याची देवस्थानात चातुर्मास केलं 50 वर्ष पहिले ते 50 वर्ष नंतर 2020 एक सुवर्ण संभ्रम चातुर्मास कर का म्हणतो विचार स्वाम्यानंतर केलो जर उपाय ना आम्ही तर 2019 त्यावेळा कोविड येऊन 2 वर्ष अशी गेली होती काही आम्ही कर कमी काम कच्ची करते जेवणाचे तर 2022 आमगेलो विद्यार्थी स्वाम्या एक जो एक इच्छाशिली ती आमगेली विद्यार्थी स्वाम्यान परिपूर्ण करचर होती आणि तो चातुर्मास एक नभूतो चातुर्मास झाला आणि सर्व लोकांना तो शाबास म्हणतो हरेक चातुर्मास होतो लोक बी त्याप्रमाणे आले लोकांनी तिथं खुशी व्यक्त केली देवाक बी समाधान झालंय स्वाम्यान बी प्रसन्न म्हणाला आशीर्वाद दिला हे सर्व आम्ही हे पहिल्याचे संकल्प करून चातुर्मास केलेलो हे जो संकल्प केलेलो देवाने संकल्प केलेलो स्वाम्याने संकल्प केलेलो ते देवान स्वाम्याला आशीर्वादानं पूर्ण झाला आता आम्ही एक काम बाकीचे म्हणाले या अतिविष्णू महायागाचे काम बाकीचे त्याच्या बदलात स्वाम्याला आम्ही विनंती केली आणि आमकं ते काम स्वाम्यानं ते कर देऊ का स्वाम्या मार्गदर्शन देऊ का म्हणून आम्ही विनंती आम्ही स्वाम्याला दबरली स्वाम्याला आमची विनंती मान्य करणं आज आमका हंगा स्वाम्याला आगमन झालं होतं स्वाम्याला आगमनानं आमचा अत्यंत संतोष झाला होता कित्याक म्हणाले होट स्वामी केव्हा म्हणते उरचे एक रान आणतो एक गंधा जर रूख जर असा त्याचे एक सुवासन आहे म्हणाले त्याचे एक गंधा परिमळ सर्वांग रान आकर्षण म्हणतो आज आम्ही स्वामी बसल्याची हंगा वातावरण चेंज आहे मी दिवस पळला का नाही आज सर्व आनंददायक वातावरण आणि सर्व लोक काही खुश आहे कित्याक म्हणाले स्वाम्याची आणि आमच्या देवस्थानातून आणि फल्याक धरून कार्यक्रम हो महोत्सव प्रारंभ जाता आमचा हो महोत्सव फल्या धरून प्रारंभ जाता 22 तारखे पर्यंत 1 तारीख पर्यंत 9 दिवसाचा हो कार्यक्रम म्हणजे 23 तारीख महिना हो 1 तारखे पूर्णावती चाली पूर्णावती पासून आणि 9 दिवस मस्त लोक सेवेकर सेवेन सेवेकर आम्ही सेवकर तशी म्हणून सगळ्यांना सेवा आणि त्यांनी बुक केली आता त्यांनी बरं सकाळी येऊन गेलो या यज्ञ मंडपात प्रार्थना की तर सकाळ देवाला प्रार्थना की आम्ही देवाला पहिली प्रार्थना की या सर्व कर्मी अशी सगळं इच्छा 9 दिवस पासून हे कार्यक्रम चालतो आणि 1 तारखे पूर्णावती झाली 1 तारखे पूर्णावती दिवस आम्ही लक्ष्मीनारायण देव सदनचे यज्ञ मंडपावर बसून हिशाब घेतो आणि तोच देव बांगला मंडपा बसून एक नगरोत्सव करणी असलो 1 तारखेचा त्याची मध्ये 25 तारखे का आयतवार दिवस आम्ही अयोध चंडी वेळा जाऊ सहस्र चंडी वेळा जाऊ नाही आम्ही अतिरुद्रा वेळा जाऊ आम्ही हंगा आमच्या परिसरात चरण देवा आपण घेणो आमच्या देवा बरोबर बसून प्रसन्न पूरी करून घेणो त्यांना आम्ही सेवा अर्पण केलं असा त्याप्रमाणे औण बीची 25 तारखे का 5 घंटे बरोबर त्या देव येऊन बसतात आम्ही देवस्थान कमिटी तर्फेन दोन लोक घेणं त्या देवा आपण येत आलाय आणि बरोबर 5 घंटे ते देव येऊन बसून घेणं आम्ही देव अभ्यास बसून उठतो असे 5-4 देव आणि आम्ही पाहमी आम्ही उभून घेणं त्या प्रसन्न पूजा ही घडतली या सर्व कार्यक्रम आता तुम्ही त्या विजृंभणे तशी आवता तशी ती 2 तारखेचा आणि पुन्हा नौका विहार दवरला आमच्या बेताळा दर्शन आदेश झाला आणि नौका विहार कर का म्हणतो त्यावेळेला आम्ही शांतिरी देवा आपण येऊन या सगळ्याबरोबर देवी बशी लावून नाव केली आणि त्यावेळेला नौका विहार केलेलो औनो या लक्ष्मीनारायणाने अतिविष्णू महाराज या विष्णू पितृच्या उद्योगानं आम्ही देवस्थानातून तो अभ्यास विष्णू भी असा
त्या महालक्ष्मी नारायणा घेऊन आम्ही देवा भाव्या बरोबर आम्ही नौकाविहारा कार्यक्रम बिजोर घेतला. त्यांनी विजृंभणेन जाऊ का म्हणून सर्वांनी तयार केलेली असा पहिलीच्या पासून प्रजाच्या पासून खेळ विजृंभणेन हे पण आम्ही मेरवणूक करून वाटत आहे. आता तुम्ही आम्ही किती मेरवणूक घ्या किती विजृंभणेन करून आम्ही स्वागत केलं की तशींची आम्ही नौकाविहार अत्यंत एक वैभव आणि हे नौकाविहार कार्यक्रम सर्व आम्ही आयोजन केलं असं या दोन तारखेक या तीन तारखेक मध्ये या बेतळाची लायब्ररी इच्छा त्या दर्शनामुखातून भांगिला असा त्या किंवाळी हंगा अतिविष्णू महाराजांच्या तुळारी एक श्रीनिवास कल्याण उत्सव ज्या होता आता श्रीनिवास कल्याण उत्सव साधा तुम्ही बाकी करते नाही हो विजृंभण कर का तिरुपती जाणून ती लाडू हाणून घेऊन तो प्रसाद प्रत्येक आमच्या समाजा घरा घर घरा पाहू का हे म्हणून आदेश बेतळा भंगलो बेतळा भंग मारे देवालीची देवान संकल्प करून चौक शेवली त्या ही सेवा आम्ही त्यांच्या जाऊ का म्हणून देवान भंगाली करून एक तर अति विजृंभणेच्या चौल एक श्रीनिवास कल्याण असतो हंगा कल्याण लोक बी लोकांपेक्षा बरोबर आम्ही बाहेर आमच्या रथ बी जिंतू कर का म्हणून सर्वांनी विचार आयोजन केलं असं आणि आम्ही बँगलोर साहेब बीची ते तिरुपतीचं सोड एक सेट पण तुम्ही तिरुपती गेल्या खचर म्हणायची एक आनंद निलय एक भांगराची एक गोपुर अशी प्राईज अशी तसं एक सेट आणि तिरुपती गेलं तसं एक देवाच दर्शन इतकी होड मूर्ती त्याला मनाच्या अलंकार त्याला मना आभरण असे कारण तिरुपती गेल्या खचर म्हणून देवाला एक दर्शन घ्यावं का म्हणले की इच्छेत की खचर म्हणे एक दर्शन तुमचं मिळते की तसलंही दर्शन तुम्ही हांगा देऊ का म्हणून बसलं सर्व आम्ही आयोजन केलेलं असं हे बरोबर तीन तारखे येतो नाही या एखाद्या मुखात मुखावी राहायचं अशी आणि चार तारखेक हांगा अंकोलाचे म्हाले म्हणलेले भजनांचे भजन संध्या म्हणले कार्यक्रम ताजे वेळे तिथे बरेची बरेचे जावं का म्हणून ती बी आयोजन केलं असा स तारखेक हांगा एकादशी दिवस हांगा सभा एका मुद्राधारण कार्यक्रम उठतोय त्या वेळा चौकाची सकाळी आठ गंटे रात्री आठ गंटे पर्यंत हांगा भजनेचे कार्यक्रम हांगा चालू उरतात आणि स्वामी सहा तारखेक हांगच्या भायर सरून आमगेले रामनाथ शिवसाचे रामनाथ इथं आमगेले शिवरात्री कार्यक्रम शिवसाचे अशी ह्या सर्व कार्यक्रमांक हे अगदी विजृंभणेच्या बदल आम्ही सर्वांना आयोजन केलं असा त्या तुम्ही सर्व लोकांना सहकार देऊ का कसं माझा वेळा तुम्ही सर्व सहकारांची त्या कशी एक विजृंभणे जरती नाही मजबूत म्हण तशी एक बरे कार्यक्रम जरती तशी कार्यक्रम जाऊ तशी तुम्ही सर्व लोकांना सहकार देऊ का त्याच्या नामने देवा संतुष्ट जाऊ का स्वाम्या प्रसन्न तुम्ही स्वाम्याकडे एक आशीर्वाद घेऊ का सर्व लोकांना समाधान जाऊ का त्यामुळे एक इच्छा व्यक्त करणं हे दोन उत्साह समाप्त करतो. स्वागत भाषणा भितर अध्यक्षान सांगले ह्या देवस्थाना भितर देवता कार्यक्रम म्हणजे सुवर्ण महोत्सव होतो आयुध चंडी आव्हान अतिरुद्र महायाग ह्या ओटो कार्यक्रमा बद्दल संक्षिप्त रितीन सांगल्या तशी जी फाल्यां प्रारंभ जेवतो जाल्यार अतिविष्णू महायागाक तुमकां अनेक पट ताणें आमंत्रण दिल्या तशी जी तुमी सर्व लोकांचे सहकुटुंब परिवार समेत ह्या कार्यक्रमा भितर भागवयसून घेवन हरी गुरु कृपेक पात्र जावप म्हणून तुमकां अनेक पट विनंती करता रे. आता अनंत बाबू शांबा हाणे धन्यवाद समर्पण करचे हो आता आम्ही विषय केले अर्चकलिंद श्रीगडावर पादेपूजे आनंद भट मामा ना
आता आमगेल्या देवस्थानाच्या यजमानां आणि समयाला पाद्य पुष्कर काम सांगून विनंती करतो. कुलदेवी श्री शांतेरी कामाक्षी रामनाथ लक्ष्मी नारायण बेताल कालभैरव देवाक नमस्कार करून गुरुचरणाक वंदन करून शिष्ट संप्रदाया प्रमाणे वंदनार्पणेचे दोन उत्तर प्रस्तुत करतात. फाल्यां देखून म्हणजे 22 फेब्रुवारीतल्यान मार्च 1 तारीख पर्यंत आमगेल्या देवस्थाना भितर अतिविष्णू महायाग अनुष्ठाना निमित्त परमपूज्य श्री विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडे सोमेले दिव्य आगमन आज जालेलं आसा. तशीची 7 तारीख पर्यंत सांगले दिव्य सानिध्य आमकां लभ जाल्लें आसा. हे खुशीचे विशय लोक. हे बदल परमपूज्य सोम्याक हांव श्री शांतिरी कामाक्षी देवस्थानाचे आनी समस्त कुळावी बांधवा तर्फेन तशीच कुमटेचे स्वसमाज बांधवा तर्फेन आभार करत वंदनार्पण करता. आयचे हे भव्य शोभायात्रेक सहकार दिलेले समस्त कुमटेचे स्वसमाज बांधवांक धन्यवाद अर्पण करता. वेदघोष केलेले वैदिकांक सुशावी जाणू स्वागत गीते सांगिले शांतिरी कामाक्षी महिला भजना मंडळीक तशीची पूर्ण कुंभ स्वागत केल्ले महिला वृंदाक कृतज्ञता अर्पण करता. आयचे सोमेलो पुरप्रवेश इतले वैभवान जावच्याक सर्वान आमकां सहकार दिल्लो आसा तांकां हांव अनंतानंत कृतज्ञता समर्पण करता. तशीच आतां मुखार दिसांक येवच्या कार्यक्रमांत तुमगेलो सहकार तशी उरता म्हूण सांगून तुमगेल्या धन्यता अर्पण करता. तशीच म्हगेले धन्यता अर्पणाचे समृद्धी करता. श्री श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडे स्वामीजी महाराज की श्री गोकर्ण संस्थान मठ की जय श्रीराम. तुमकां सर्वांगाचे वंदन अर्पण केले अनंत शंभाक हांव वंदन अर्पण करता. आता समेले आशीर्वचन जातले सर्व लोकांना शांत रीतीन बसून आयकोप विनंती करता. मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम देवकी पुत्र मंगलम गरुड़ध्वज श्रीराम हनुमत सेव्यम श्रीकृष्ण भीम सेवितम श्रीव्यासम श्रीमदानंद तीर्थ संसेवितम भजे
ब्रह्मांताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रीहत्पतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मनि श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। आजच्या दिवसात स्वामेल सवारी हळदीपूर गावून तुले ना कुंभापुराक आम्ही येऊन पाविल असायची, अर्थात कुळाराक येऊन येऊन पाविल असायची। आम्ही लागी लागी एक 90 डेज पहिले, लागले 100 दिवस पहिले आम्ही हंगा नवरात्र उत्सवाक येऊन पाविले। लागी लागी 100 दिवसानंतर आम्ही परतून शांतेरी कामाक्षी रामनाथ लक्ष्मीनारायण देवालयात चौकार येऊन बसील असायची। आणि हा कारण कसं की म्हणे रे फाईची तुले ना घरचे तसले अति विष्णू महायागाचे प्रयुक्त जाऊन गेलो आम्ही हंग येऊन घेऊन बसील असत। आता थोड्याची फॅक्ट्स आम्ही अवलोकन करेत की आताची गोपाल वामन की त्यांनी सांगले की आमगेला हंगा सहस्रचंडी याग घडिले, तदनंतर 2012 तू सहस्रचंडी याग, 2015 तू अयुत चंडी घडले, 2017 तू अतिरुद्र महायाग घडले। म्हणजे आत्ता हे अतिविष्णू महायाग चौथेचे महायाग घडता असा। आणि आम्ही सांगता नी देव कसं नाही करत असले रे बऱ्या कितीर करता, आणि आम्ही लेखील चिंता ताक कशी जाऊ का तो करूसून घेता। आईची तारीख 22 तारीख 2+2 केले रे 4 जाता, आणि 4 संख्या असेल तस दिवसाकची चतुर्थ महायाग तुमगेल हे देवस्थानाच्या प्राकारात करता। 22 तारीख ते लौकिक संख्या, ते डेट दिनांक अशी लेखतात। आमगेल शास्त्रीय रीतीन घेतल्यावर वेगळ्याची फाल्ले खंची तिथी येता त्रयोदशी तिथी येता, तांक अंकड कितले 13, थंय वैके तुम्ही ॲड केल्यावर वेगळ्याची चतुर्थ संख्याची प्राप्त जाता। पुरो तेही नाका, तुमका तिथी नाका, दिनांक नाका, राशी तरी घेता की ना। खंय तरी देवस्थानात गेले रे भटमा कसं विचार की म्हणा रे ನಿಮ್ಮ ನಾಮ ನಕ್ಷತ್ರ ಗೋತ್ರ ರಾಶಿ ಹೇಳಿ ಮುಂಗೇನ್ ಸಾಂತ ತಿಥಿ ವಿಚಾರನ ನಿಮ್ಮ ನಾಮ ನಕ್ಷತ್ರ ರಾಶಿ ಇತ್ಯಾದಿ ವಿಚಾರತಾ ಅಲ್ಲೇ ಕಂಚ ರಾಶಿ ಕರ್ಕ ರಾಶಿ ಸಂಪೂರ್ಣ 12 ರಾಶಿಂತು ಚತುರ್ಥ ರಾಶಿ ವೈಕೆ ಕರ್ಕ ರಾಶಿ ಅನಿ ಫೈಚು ಸುದ ಚತುರ್ಥ ಯಾಗ ಆರಂಭ ಸೊ ಥೈ ವೈಕೆಚಿ ಚತುರ್ಥ ಮಳ್ ವೈಕೆಚಿ ಮ್ಯಾಚ್ ಜಾತ ಅತ್ತ ಮಸ್ತಸಾ 2017 तू लास्ट याग घडिले, 2012 2015 2017 आत्ता परतून याग केन घडतासा 2024 घडतासा। आम्ही आश्रम दीक्ष झाल्यानंतर आमगेले आश्रम दीक्ष झाल्यानंतर आमगेले प्रथम महायाग आरंभ झाले ह्याचीच कुंटा शहरात 2017 फेब्रुवारी 10 तारीखाक आमगेला आश्रम दीक्ष झाले 9 तारीखाक, तदनंतर अक्षय तृतीयाक आम्ही हंगा महायागाक उपस्थिती अशी। आता पीठाधिपती झाल्यानंतर प्रथम पंता अधिविष्णू महायागाक आम्ही परतून 7 वर्षानंतर हंगा असा। फाईच्या दिवसाक आम्ही आश्रम घेऊन वैक्याची 7 वर्ष जाता, आणि 7 वर्षानंतर अंग वैक्याची महायाग घडता असा। माघ शुद्ध त्रयोदशी दिवसाक आमगेल स्वामीन आमका आश्रम दीक्ष दिले, आणि फाईच्या दिवसाक वैक्याची माघ शुद्ध त्रयोदशीक हे आरंभ जाता असा। आता तू लोकांक एक विचार कसं की म्हणली सहस्रचंडी याग अक्षय तृतीयांत घडिले, अयुत चंडी याग अक्षय तृतीयांत घडिले, अतिरुद्र महायाग अक्षय तृतीया वैशाख मासांत घडिले,
की तो अतिविष्णू याग माघ मासात किती घडत असा, त्या वैक्याची कसं अक्षय तृतीया वैशाख मासात घडका. हा तुमच्या उत्तर असा कसं उत्तर असं म्हणाले गुरु आणि शुक्र असतसा म्हणजे नो तुमच्या उत्तर असा. किंतु ऍक्च्युली कसं की म्हणाले गुरु शुक्र असतसा भाई ना म्हणण्याची आणि त्या संदर्भात होडोड हवन की होडोड धार्मिक अनुष्ठान की इत्यादी चर्चेत जायना. किंतु मुखार करे तशील 2025 मध्ये करे तशील 2025 पर्तगाळी उत्सव असा. सो असे मस्तीतले स्वामी उपस्थित त्यांना हांका मी सांगले तुम्ही करचे ना पण हानी करण्याची. सो उपाय कसा नाही 2024 आणि तो कर कामळारी वैशाख मासान जायना कडेरी दर्शन मुखांतर सांगितलं आम्ही त्यांना सांगले 24 आणि तो वैशाख मासान तर तू घट ना कडेर हानी चौकाराय तसल्या दर्शनार ह्या करताना माघ मासान करचे काढ ना म्हणजे नो दर्शन रुपारी निर्णय आयलो कडे राहिले. आता आलोचन करताना कसं दिसत की म्हणाले देवान ते बरे किती रीची केलं असा, देवान बरे किती री केलं असा वैशाख मासांतू दिवस वैशाख मासांतू करता शिल अक्षय तृतीयाच्या संदर्भात करता शिल अक्षय तृतीया त्या दिवस कसं करताची त्या दिवस उठू लोक कसं वापरताची भांगर आणि मस्त लोक खरेदी करताची किती खरेदी करताची अक्षय तृतीया म्हणून सांगताची भांगर जाव कसं तरी घेतले रे अक्षय रुपारी आमका ते मिळताले म्हणले एक भावने ना थोडे घेऊचे ते फले अक्षय रुपारी मुकाबिल दिवसान बर जाता म्हणजे उडगासा ना अक्षय तृतीया दिवस भांगर घेतात त्या एक संदर्भ झाले रे आमगेल एक आमतू आणि एक संदर्भ आमतू भांगर घेऊचे तसेल एक योग असा त्या योग खंच की म्हणाले गुरु पुष्यामृत योगार वैकेची भांगर खरेदी करतात कशी अक्षय तृतीया दिवस आम्ही भांगर खरेदी करतायची तशी गुरु पुष्यामृत योगात वैकेची आम्ही भांगर खरेदी करतो त्यातून आम्ही आमदार स्वामी करता कसं सांगताशी म्हणे भांगरचे भांगर पिकोचे दिवस म्हणून सांगताशी असं खंचे तरी दिवस आयल्या गुरु पुष्यामृत योग आल्या रे भांगर पिकोत तसं दिवस म्हणून सांगताची आणि त्या दिवस भांगर पिकोत तसं दिवस फाईच दिवसा कसा की त्या फाईच दिवसा गुरु पुष्यामृत योग आईल असा म्हणजे वैशाख मासाचे अक्षय तृतीयाचे कसं एक फल असा त्या फाईच दिवसा गुरु पुष्यामृत योग आणि वैद्याची देवान अनुग्रह करून घेतलेला असा. आता आणि कसं चढ सांगता की म्हणजे सहस्रचंडी या काक मालगड स्वामी त्याचे पहिलेचे आगाक आमगेल परमगुरु स्वामीला उपस्थिती असले 2017 आगाक आमगेल उपस्थिती असले म्हणजे परमगुरु स्वामी कडे 2012 सहस्रचंडीक आमगेल स्वामीला उपस्थिती 15 आमगेल स्वामीला उपस्थिती 17 आमगेल स्वामीला उपस्थिती 2024 खाली आमगेल उपस्थिती. किंतु किंतु हे याग अतिविष्णू महायाग चातुर्मास ऐवटूची मालगड स्वामेले मार्गदर्शनारी मालगड स्वामेले उपस्थितीरी हे कार्य घर का म्हणून घेणं आशिले तांगेले अध्यक्षतेन तू घर का म्हणून आशिले आणि स्वामेनं त्यांना आमगेलो गोपाल वामनकिनी एक फाईल घेऊन घेणारी त्या फाईल घेऊन घेणारी त्यांना अधिविष्णू महायागाचे ते हक्का तुमगेले अध्यक्ष ते हंतुची ते घड का म्हणला का साईन कोण दिले त्यांनाची त्यांनाची ते साईन कोण घेऊन दिले म्हणजे स्वामीने अप्रूव्हल केले याग वैके स्वामीने अप्रूव्हल केले चातुर्मास वैके स्वामीने अप्रूव्हल केले तंतु आमगेल कसं नाही हातभार नाशिला आम्ही खाली संकल्प पूर्ण करचे आमगेल जबाबदारी असली हे 2021 आंतू अशी घडील नंतर स्वात अक्षय तृतीया अस्त येऊन आता माघांत घडील कित्याक बरे म्हणून घेणं आम्ही सांगतात. आता कसं नाशिले मालगड स्वामी उपस्थिती मालगड स्वामी अध्यक्ष तेरी हे कार्य घडत आशिले आणि अक्षय तृतीया तृतीया म्हणजे तीन म्हणून घेऊन जाते. आता त्याच गोटोची
हे माघ मासांत तूं प्राप्त जाता. कशी की म्हळ्यार माघ शुक्ल त्रयोदशी हे आमगेले आश्रम तिथी आश्रम घेतील तसले आमगे दिवस आश्रम घेतील आम्ही भाई आश्रम घेतील आम्ही किंतु आश्रम दिलेलं कोण आहे स्वामीन अर्थात स्वामेल अनुग्रहान स्वामेल कालीन तसल मुहूर्ता दिवस आम्ही आश्रम दीक्षा घेतल्या अर्थात स्वामेल अनुग्रह स्वामेल आशीर्वाद प्राप्त करून घेणू आम्ही त्या दिवसात आश्रम दीक्ष घेतल्या आम्ही जाऊन घेऊन सांगितले स्वामेन मुहूर्त काढले स्वामेनच आमका आश्रम दिले सो स्वामेल अनुग्रह आशीर्वाद घेतील तसले शिष्यांनी आश्रम घेतील तसल दिवस आयलो त्या लेखान मालगड स्वामेल उपस्थिती आहे म्हणजे आमगेल उपस्थिती आहे माघ शुक्ल त्रयोदशी आमगे आश्रम दीक्षा म्हणून झाल्याही माघ कृष्ण द्वितीया आमगेल मालगड स्वामेन आश्रम घेतील तसले दिवस आणि ते मुकाबिले 26 फेब्रुवारी आमगेल मालगड स्वामेन आश्रम घेतील तसले दिवस तुमगेल हे महा महायागान तुझी उपविष्ट झालेलं असा सपरेट कसं ना त्याची वैशाख मासन घडील अशी असलेली स्वामेल हे कसं मिळणार आमगेल मालगड स्वामे संबंध पाविल तसल आहे तिथी जाऊ कसं मिळणार अक्षय तृती मात्र मिळता शिवाय बट आमगेल स्वामेल उपस्थितीन तू हे कार्यक्रम जाऊ का म्हणत पळ्या ते मिळणार अक्षय तृतीया मिळताशील किंतु स्वामेक संबंध पाविले कसं मिळणार आमक संबंध पावित तसले माघ शुद्ध त्रयोदशी आयले आमगेल मालगड स्वामेक संबंध पावित तसले माघ कृष्ण द्वितीया प्राप्त झाले आणि माघ कृष्ण द्वितीया खंच स्वाम्यान त्यांना अनुग्रह केले आमगेले परम गुरु स्वाम्यान अनुग्रह केले त्या लेखान गेले परम गुरुले आमगेले आणि आमगेल मालगड स्वामेल तिन्ही स्वामेल पैकीच अनुग्रह हे अधिविष्णू महायागात प्राप्त झाले त्यातून आम्ही सांगले अक्षय तृतीया तू तृतीया म्हणत पळ्या तीन परम गुरु आमगेल गुरु आणि विद्यमान गुरु तिन्ही स्वामेल पैकीच अनुग्रह हे अधिविष्णू महायागात प्राप्त झाले असा आणि एक स्टेप कसं एक्स्ट्रा की म्हणती आता आमगेले माघ शुक्ल त्रयोदशीक आम्ही आश्रम घेतील आणि त्या तिथीक आईची डेट कसं की म्हणाली आईची डेट म्हणजे 22 तारीख येतात डेटा प्रकार केले आमगेल आश्रम दीक्ष झाले त्यांना 9 तारीख किंतु आता माघ शुद्ध त्रयोदशी केन्ना येता असा 22 तारीख येता असा म्हणजे इथले डिफरन्स असा आमगेल आश्रम घेतील तिथीक आणि आश्रम घेतील तसले दिनांकाक व्यत्यास असा 9 तारीख घेतील माघ शुक्ल त्रयोदशी आणि आत्ताचे माघ शुद्ध त्रयोदशी 22 तारीख येतात सो फडेचे इथे व्यत्यास असा किंतु हे पंथाचे कसं बर की म्हणे रे आमगेल स्वाम्यांना मालगड स्वाम्यांना हे ओटो मालगड स्वामी उपस्थितीत जाऊ का शिल्ले देव कशी बर करत की पळेगा मालगड स्वामेन आमगेल परम गुरु कडच्याना म्हणजे आमगेल परम गुरु कडच्याना आश्रम घेताना वैकेची 26 फेब्रुवारी 1967 आणि माघ तुमगेल अधिविष्णू यागा देताना वैकेची 26 फेब्रुवारी 1967 माघ शुद्ध द्वितीया रिपीट झाले अर्थात स्वामेन आश्रम दीक्ष घेताना कसं तारीख कशील 26 फेब्रुवारी 1967 त्याची 26 फेब्रुवारी तुमगेल अधिविष्णू महायागा वैकेची रिपीट जाता असा म्हणजे त्या लेखान वैकेची आमगेले मालगड स्वामेल आशीर्वाद हे अधिविष्णू महायागात येऊन गेल पाविल असा त्यातून आम्ही सांगले जाऊ छुटू बऱ्याक आम्ही लेखले अस्त आयले आणि कसकी आयले जाताना आम्ही त्यातून प्रिपोंड केले माघ मासांत करता केलेलं बऱ्याक झाले कित्याक की म्हणजे तुमगेले इच्छा आशिले मालगड स्वामेल उपस्थितीन करता आशिले मालगड स्वामेन अनुमती केल्ले आता मालगड स्वामेल कशी हाडचे आम्ही मालगड स्वामेल आम्ही प्रतिन करे
किंतु तांका ज्योतिष रीतीर तांका ज्योतिष म्हणजे मस्तावड आशिल्ल्या ज्योतिष रीतीर वैकेची स्वाम्याला उपस्थिती ह्या रूपारी आमकां प्राप्त जाता. आता हांगा अतिविष्णू महायाग, तंतु अति विष्णू महायाग विष्णू याग तुमकां कळ्ळे, तंतु अति म्हणून एक सांगेल असा आमगेला कसं सांगता की म्हणजे अति सर्वत्र वरचे म्हणून सांगतात, अति सर्वत्र वरचे म्हणून सांगतात. अति हासू चढ हसल्यार वैक्याची समदिसतवे समदिसना, अति रडले री ते समदिसतवे ते समदिसना, अति खाल्ले री ते समदिसतवे ना, अति पान केले री उदा चढ पिले री बरे जातवे ना. कसने तुम्ही अति करा, अति तिक्षे खाया म्हणजे चढ तिक्षे चढ गोडशे अति म्हणले का हजेना ते उतू कसं करता तुम्ही के नाही मान्य करतावे चढ नक रे चढ नक रे अति पैसे होत ना इतलेही पैसे असले रे ना म्हणताची किंतु होत असा चढ पैसे घेतल्यार बाई की हा खाटारी निच्छे म्हणून स्वतः होत असा स्वतः का कितले गेले अति म्हणे रे ते उठू आम्ही कसं करताची आमक ना का म्हणून सांगते चढ खाऊचे चढ पिऊचे चढ ऐकूचे म्हणजे एक लिमिट असा. सो आमगेला तो अति सर्वत्र वरचे येत म्हणून सांगतात रडचे जाव चढ रड नकरे चढ हास नकरे चढ खाय नकरे चढ पी नकरे ते उठूची संस्कृतांचा अति म्हणला तो ह्या करतात. आता तुम्ही कसं करता सर सांगा पळया ह्याचीच व्यत्यास लौकिक जीवनांत कसने अति केल्याने ते निषिद्ध दाखेल असा कसने अति केले ते नक्का नक्का म्हणून सांगतात चढ वस्त्र घालून घेता नक्का चढ भांगर घालून घेता नक्का चढ भांगर खरेदी करता नक्का चढ पैसे कमायता नक्का चढ खाता नक्का किंतु चढ याग करचक अडना त्यातून अति विष्णू याग केले रडना किंतु बाकी कसने केले रे ते नक्का म्हणून सांगतात. अर्थात त्यावाल विषयानं आम्ही कसने अति केले वैकेची अडना हा चढ भजन करता म्हणून कोणे सांगतावे चढ भजन कर नका रे म्हणून गेलो हा एक्झाम आता चालू झाले मार्च महिन्यात तू आता कोणीतरी सांगताच चढ भजन कर नका रे असं कोणीतरी सांगतावे हा चढ जप कर नका रे त्याच्यान बर जायना असं कोणीतरी सांगतावे कोणी सांगते चढ भजन केले रे चढ जप केले रे चढ देवाल ध्यान केले रे चढ देवाल दर्शन केले म्हणजे देवता संबंध देवाक संबंध पाविल चढ केल्यार काही निषेध आईल ना किंतु लौकिक जीवनात तू कसने चढ केल्यार वैकेची तुमका निषेध आईल असा त्यातून हा थांग कसं करता असा अति विष्णू महाया आमगेल विष्णू क उट्टू लोकाल झाले परिवार उट्टू लोकाल झाले औसूल झाले रुद्राल झाले विष्णूल एक बाकी आशिले आणि त्या विष्णूले 2024 हंगा घडत असा आणि आईच्या दिवसात तुम्ही अत्यंत भक्तीपूर्वक जाऊन इथल्या गोड रीतीने तुम्ही स्वागत केले स्वामीला हंगा आगमन जाता म्हणून गेलो आईच्या दिवसात तुले ना मुकाबिले 7 तारीख पर्यंत मार्च 7 तारीख पर्यंत अनेक कार्यक्रम काम तुम्ही घेतील असा त्याचे विवरण तुम्हाला राखतील असा. आम्ही खंचेही याग केल्यार वैकेची आमकां ते देवान अनुग्रह केल्यार मात्र ताजे फल प्राप्त जाता. देवाले आणि गुरुले आशीर्वाद जावं का देवालं तू आम्ही करताचीच आता गुरुल वैके आशीर्वाद जावं का त्यातून आरंभ जावचे आरंभ जावचे के ना गुरुवाराक गुरुल उपस्थितीत हंगा अति विष्णू महायाग आरंभ जाता आणि अंत्यवैक्याची गुरु संबंध पावेल तसं नक्षत्र गुरु उपस्थितीतूची अंत्य जाता असा आरंभ वैक्याची गुरु उपस्थिती गुरुवारांत आरंभ जाता आणि अंत्यवैक्याची गुरु क संबंध असेल तसले नक्षत्र आणि गुरुले उपस्थितीतू अंत्य घडत असा. फर्स्ट कळलं तुमका गुरुवार गुरु उपस्थिती कळले अंति कळलं अंतिक संख्या म्हणजे मार्च 1 तारीखाक गुरु उपस्थिती असा
ते गुरुवार ना शुक्रवार आयला सो अनेक गुरु खाई अनेक गुरु खाई म्हणजे स्वाती नक्षत्र स्वाती नक्षत्र आमगेले वायुदेवाक सांगेल तसं नक्षत्र म्हणजे स्वाती नक्षत्र वायुदेव म्हणजे मुख्य प्राण म्हणजे आमगेले गुरु मध्वाचार्याक आम्ही गुरु म्हणतात मूल वायु रूपाक अवतार है तसल वायुदेवाक संबंध आशील तसल नक्षत्र स्वाती नक्षत्र महापूर्णाहुती दिवस त्या गुरुक संबंध पावी तसल नक्षत्र आणि गुरुक संबंध पावी नक्षत्र कसंख्या म्हणाली 27 नक्षत्र सच म्हणजे टोटल ज्योतिषांत किती नक्षत्र सची 27 नक्षत्र असा तू तुमक आवडचे नक्षत्र खंचे म्हणजे तुम्ही खंच सांगतात हा आता आम्ही सांगता म्हणून तुम्ही सांगता ॲक्च्युली आमक नाही आमगेले गुरु कप 27 नक्षत्रांतू अत्यंत आवडचे तसं नक्षत्र म्हणजे स्वाती अर्थात आरंभा दिवसा वैके स्वामी असायची महापूर्णाहुतीक वैकेची स्वामीक इष्ट जल तसले स्वाती नक्षत्र वैकेच असा म्हणजे मालगड स्वामी उपस्थितीन तू कसं हे याग घड कामणे तुम्ही लेखील पळया त्या देवान योग्य रीतीने करून दिला आरंभा वैके स्वामी उपस्थिती अंत्याक वैके स्वामी उपस्थिती त्याच्या मध्ये 26 तारीख आमगेल स्वामीले आश्रम जल तसल दिवस म्हणजे आधी मध्य आणि अंत्य तिन्ही हक वैकेची आमगेल गुरुले उपस्थिती असली ना तुमगेल मना कसं नशील पळया मालगड स्वामी उपस्थितीन जाऊ काशील हे उठूची देवान करून दिले अर्थात महाजन लोकाले कुळावी लोकाले मनात कसं संकल्प आशिले त्या देव हंगा कुलदेव कोण घेऊन दाखवून देता म्हणून गेलो हे कुलदेव ती साक्षी जाऊन गेलो कोणी नका तुमच्या मना कसं नशील पळया ते तुमगेले कुलदेवान तुमकं त्या परिपूर्ण कोण घेऊन दिलं असा त्यातून 2012 कसं अक्षय तृतीयांत घडले 2015 कसं अक्षय तृतीया घडले 2017 कसं अक्षय तृतीया घडले ओंदु वर्ष त्या वर्षाक अक्षय तृतीया घडण्याची माघ मासांत तू किती घडता असं म्हणजे ह्याची कारण म्हणजे देव ताजे कॅल्क्युलेशन ताणे चालू केलं असं आमगेला कसं म्हणतात की म्हणजे वैशाख मासांत तू स्नानाक आणि महत्व देतात आमगेला तू 4 मासांत तू अवघान स्नान म्हणून सांगितलं असं अवघान स्नान म्हणजे सकसकाळी उठून घेणं नाही तू वचून घेणं संपूर्ण बुटकी मारचे संपूर्ण मस्तक आरभ्य पायापर्यंत संपूर्ण बुटकी मार घेणं वैर होते 3 की 4 पंक्ती 5 पंक्ता नाही तू बुटून घेणं वैर होते तका आम्ही अवघान स्नान म्हणून सांगतात तका 4 आता तुमगेल उठू याग केले घडीले वैशाख मासात घडीले आणि ते कसं ते अवघान स्नान कसं सांगलंय ते वैशाख मासात वैके सांगेल असा टोटल 12 मास तंतु 4 मासात मात्र अवकाश मिळला असा आ का मा वै आ का मा वै आ म्हणजे आषाढ का म्हणजे कार्तिक वै म्हणजे वैशाख मा म्हणजे माघ म्हणजे वैशाख मासांतू अवघान स्नान खंच मासांत सांगेल असा त्याची अवघान स्नान सांगेल तसेल मासांतूची अतिविष्णु महायाग वैके करता असा म्हणजे थै महायागांतू कसं नाही आम्ही अवघान स्नान करचे तसल मासू बट आत त्या ना ना वैशाख मासांत वैके अवघान स्नान केलं असा माघ मासांत वैकेची अवघान स्नान सांगेल असा तंतू माघ मास अनेकच श्रेष्ठ किती की म्हणजे वैशाख मासात बुडकी मारचे होड काय नाही वैशाख मासात तू 4 घंटे वचून बुडकी मारचे होड विषय नाही माघ मासात उठून बुडकी मारचे होड विषय त्यातून अतिविष्णू वैके होड विषय असेल त्यांना देवान माघ मासात तुझी अतिविष्णू याग करून देते म्हणजे आणि मुकाबिले दिवसाक सांगे थोडे आजी दवर घेताचे आम्ही मुकाबिले तुमगेले 5 तारीखाक सभा कार्यक्रम असा तंतु मुकाबिले आणि विषय सांगचे जाता आणि तो आईच्या दिवसाक अत्यंत श्रद्धा भक्तीपूर्वक जाऊन द्वादशी आम्ही द्वादशीक केन्नाही हरिदिना म्हणून घेऊन सांगताचे
ಹರಿ ದಿನಕ್ಕೆ ಮರು ದಿನಕ್ಕೆ ಸಮಾನವಾದ ಮತ್ತೊಂದು ದಿನ ಇಲ್ಲ ಅವನಿಗೇನು ಆಮಿ ಸಂಚಿತ ಸಲ ಪರಂಪರ ತಸಲೆ ಹರಿಕ ಸಂಬಂಧ ಪಾವಿನ ತಸಲ್ ದಿವಸ ಕಚಿ ಅತಿ ವಿಷ್ಣುಕ ಯಾಗಕ ಸಮಜ ಅವನಿಗೇನು ಆಜಿ ಪುರ ಪ್ರವೇಶ ಜತಾಸ ಹರಿ ಮಳೆರಿ ಆಯ್ಚ ದಿವಸ ಹರಿ ಆನಿ ಫಲ್ ಆಯ್ಚ ದಿವಸ ಹರಿಕ ಸಂಬಂಧ ಪಾವಿನ ತಸಲ ಯಾಗ ಮಳೆ ತಕ್ಕ ತಗೆಲ್ ಯಾಗಕ ದೇವಾನ ಕೆನ್ನ ಆಪಣ ಹಳೆ ತಕ್ಕ ಸಂಬಂಧ ಪಾವಿನ ತಸಲ ದಿವಸ ಕಚಿ ಆಮಗೆಲ್ ಪುರ ಪ್ರವೇಶ ಜತಾಸ ಕಂಚೆ ದುಸರ ದಿವಸ ದ್ವಾದಶಿ ದೇವಾಕ ಸಂಬಂಧ ಪಾವಿನ ದಿವಸ आणि खायच्या दिवसानं तक संबंध पावी तसले याग घडत अस आणि स्वामेल याग देवा पावी तसले दिवसाची आजी आगमन झाले त्या आगमना संदर्भारी अनेक भाविक लोक हंगा उपस्थिती असायची उपस्थिती आईन बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची मुकाबिले 10 ते 15 दिवस खर्च तसले प्रत्येक कार्यक्रमांत तुम्ही महाविष्णू याग अति विष्णू महायागांत की कुलदेवालय देवालय उत्सवांत की नाजे रामदेव वीर विठ्ठलालय सेवेत की सर्व ही कार्यक्रमांत तुम्ही सहभाग घेऊन देवालय कृपेक ना आशीर्वादाक पात्र जावका आणि अनेक विषय हंगा सांगील असा चौकारी अत्यंत शांतता समाज बांधवान राखून घेऊका मस्त लोक येताची मस्त लोकांगा परगाव प्लॅन वेते येताची त्यांना शांतेरी कामाची रामनाथ लक्ष्मीनारायण कुंटा देवस्थान गेले थं चौकार बसका लोक असताना वैद्याची ध्यान करचे जत्ता म्हणलं तसेल एक विश्वास लोकांक वच तशी इथले लोक इथले लोक उरल्यार वैद्याची बसून गेलो आम्ही देवाला ध्यान करे तिथलं शांतता आमगेल शांतेरी कामाची रामनाथ लक्ष्मीनारायण देवालयाचे चौकार उरता स्वामेल पूजे टायमार उरता म्हणून गेलो हंगाचे कुळावी लोकांना दाखवून देऊ का तातू आमचा संतोष असा तांतूच आमचा गौरव असा अशी केल्या रे तुमकाही फल असा तशी देव वैद्याची संतुष्टी जाता आणि मुखारी चौकारी तसले भारार वैद्याची भार दर्शनार वैके दर्शन वैकेच आपल्याला संतोष व्यक्त करत असेल संदर्भ तुम्ही ते अवकाश करू सोडून घेऊ का आणि तू आईच्या दिवसात तुम्ही स्वागत केल्याबद्दल आम्ही पुन्हा संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांक बर फडव तुमगेले घरांतू तुम्ही करत असेल उद्योग व्यवसायांतू आमगेल हे देवस्थानाचे प्राकारांतू तशीच हे कुमटा पेंटेंतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतुरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेल आशीर्वाद पर भाषणाचं मी मंगल करताची श्री कृष्णार्थना उत्तरोदनाची शांती दिन अंगा बसका पडणे उठच्याना आता देवाले आरती झाले आरती जाना पडाय प्रसाद भोजन व्यवस्था केल्या उत्तरोदन जेवण करून वचका आरती ज्या पासून उठलं का हंगा बसून उरका पाल्ल्याचे सेवेदारा कडेन एक विनंती पाल्ले सेवे कोण कोणाक आसा त्या सेवेदारान आणि दंपतीन सकाळी 7:30 भितर हजर उरका तुमकां हुट्टू सामान म्हणजे नारळ केळी ताट पितांबर पुरो हंगा व्यवस्था केलं असा सेवादार दंपतीन पाल्ले 7:30 भितर हजर उरका आणि आता आरती जाताले आरती जाना पडाय कुठलं काना भोजन प्रसाद स्वीकार करून घेणं वच कामचं विनंती करते
शेषा वासुदेवने व्यापकने वेंकटेशा वासुदेवने व्यापकने वेंकटेशा शेषगिरिवासा सर्वेश श्रीशा शेषगिरिवासा सर्वेश श्रीशा वासुदेवने व्यापकने वेंकटेशा वासुदेवने व्यापकने वेंकटेश शेषगिरिवासा येसु जन्मगळायतु केशवने तव पादा येसु जन्मगळायतु केशवने तव पाद क्लेश तोरदे काय क्लेशदोळिपे मोसगोळिसिदे माया पाशदलि ಬಲಿದೆನ್ನ ಘಾಸಿಗೊಳಿಸಿದೆ ಮಾಯಾಪಶದಲ್ಲಿ ಬಲಿದೆನ್ನ ಘಾಸಿಗೊಳಿಸಿದೆ ಸಾಕೋ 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 ಸರ್ವೇಶ ಶೇಷ ಕಾಸಿನವನಲ್ಲ ಶೇಷಗಿರಿವಾಸ ಸರ್ವೇಶ ಶ್ರೀಶ ಶೇಷಗಿರಿವಾಸ ಸರ್ವೇಶ ಶ್ರೀಶ ವಾಸುದೇವನೆ ವ್ಯಾಪಕನೆ ವೆಂಕಟೇಶ ವಾಸುದೇವನೆ ವ್ಯಾಪಕನೆ ವೆಂಕಟೇಶ ಶೇಷಗಿರಿವಾಸ ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಸಂಹಾರ ನಿಯಮನ ಧ್ಯಾನ ಧ್ಯಾನ ಅಷ್ಟ ಕಾರ್ಯವು ಬಂಧ ಮೋಕ್ಷ ನಿನ್ನದು ದೇವ ಇಷ್ಟ ನಿನ್ನದು ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಸಂಹಾರ ನಿಯಮನ ಧ್ಯಾನ ಧ್ಯಾನ ಅಷ್ಟ ಕಾರ್ಯವು ಬಂಧ ಮೋಕ್ಷ ನಿನ್ನದು ದೇವ ಇಷ್ಟ ನಿನ್ನದು ಎನ್ನ ಭ್ರಷ್ಟನಾಗಿಸಬೇಡ ಶಿಷ್ಟರೊಳಿರಿಸಿ ಜನ್ನ ಉತ್ಕೃಷ್ಟವಾಗಿಸು ಹರಿಯೇ ಉತ್ಕೃಷ್ಟವಾಗಿಸು ಹರಿಯೇ ಶೇಷಗಿರಿವಾಸ ಸರ್ವೇಶ ಶ್ರೀಶ ಶೇಷಗಿರಿವಾಸ ಸರ್ವೇಶ ಶ್ರೀಶ ವಾಸುದೇವನೆ ವ್ಯಾಪಕನೆ ವೆಂಕಟೇಶ ವಾಸುದೇವನೆ ವ್ಯಾಪಕನೆ ವೆಂಕಟೇಶ ಶೇಷಗಿರಿವಾಸ ಆಡಿಸುವ ಕೂಡಿಸುವ ಬೇಡಿಸುವ ನೀಡಿಸುವ ಕಾಡಿಸುವ ನೀನಿಲ್ಲದಾಡದಿ ಜಗವು ಆಡಿ
ಬಾಡಿಸುವ ಕೂಡಿಸುವ ಬೇಡಿಸುವ ನೀಡಿಸುವ ಕಾಡಿಸುವ ನೀನಿಲ್ಲ ಗಾಡದಿ ಜಗವು ಕೇಡಿಗನು ನಾನೆಂಬ ನಾಡಾಡಿಗಳ ನುಡಿಯೆ ರೂಢಿಗಧಿಕನೆ ದೂರ ಮಾಡೋ ಶ್ರೀಹರಿಯೇ ದುರಿತ ದೂರನೆ ನಿನ್ನ ನೆರೆ ನಂಬಿದ ಜನರನ್ನು ಪೊರೆಯದಿರೆ ದೊರೆ ಎಂತಾಪೆಯೋ ಜಗಕ್ಕೆ ಕರಿವರದ ಕಲಿಯುಗದ ದೈವ ಕರಿವರದ ಕಲಿಯುಗದ ದೈವ ಕರಿವರದ ಕಲಿಯುಗದ ದೈವ ವೆಂಕಟ ನನ್ನ ಪರಿಹರಿಸೋ ಭವ ಮೂಲನಾರಾಯಣನೇ ಘನ್ನ ಶೇಷಗಿರಿವಾಸ ಸರ್ವೇಶ ಶ್ರೀಶ ಶೇಷಗಿರಿವಾಸ ಸರ್ವೇಶ ಶ್ರೀಶ ವಾಸುದೇವನೇ ವ್ಯಾಪಕನೆ ವೆಂಕಟೇಶ ವಾಸುದೇವನೆ ವ್ಯಾಪಕನೆ ವೆಂಕಟೇಶ ಶೇಷಗಿರಿವಾಸ ಶೇಷಗಿರಿವಾಸ